हेलो फ्रेंड्स, आज आपण प्रिन्सेस कट ब्लाउज स्टिचिंग करणार आहोत। या अगोदर मी प्रिन्सेस कट ब्लाउज कसा कटिंग करायचा याचेही व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता। आज आपण अस्तर ब्लाउज प्रिन्सेस कट स्टिचिंग करणार आहोत। या ठिकाणी मी ब्लाउजची कटिंग करून घेतलेली आहे। यानंतर आपण ब्लाउज स्टिचिंग करणार आहोत। अगोदर आपण ब्लाउज पीसचे कापड ठेवून घेणार आहोत। यानंतर अस्तरचे कापड खालच्या बाजूने ठेवून घ्यायचे आहे। अशा प्रकारे अस्तर व ब्लाउज पीसचे कापड ठेवून घ्यायचे आहे व आपण अस्तर व ब्लाउज पीसच्या कापडाला आपण एकत्र शिलाई करून घेणार आहोत। एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचे आहे। अशाच पद्धतीने आपण दुसरा पार्टही तयार करून घेणार आहोत। या ठिकाणी दोन्ही पार्ट आपण तयार करून घेतलेले आहेत। यानंतर फ्रंट पार्टचे आपण दुसरे पार्ट जोडून घेणार आहोत। या ठिकाणी अगोदर अस्तर ठेवून घ्यायचे आहे, वरतून ब्लाउज पीसचे कापड ठेवून घ्यायचे आहे। अस्तर व ब्लाउज पीसच्या कापडाला आपण शिलाई करून घेणार आहोत। खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाउज कसा स्टिचिंग करायचा हे सांगणार आहे, त्यासाठी प्लीज तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा। एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचे आहे। अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या पार्टलाही शिलाई करून घेणार आहोत। या ठिकाणी दोन्ही पार्ट आपण शिलाई करून घेतलेले आहे। या ठिकाणी अशा प्रकारे हे पार्ट ठेवून घ्यायचे आहे। हे दोन्ही पार्ट आपण स्टिचिंग करून घेणार आहोत। अशा पद्धतीने वरच्या बाजूने ठेवून घ्यायचे आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपण हे प्रिन्सेस कटचे पार्ट जोडून घेतलेले आहेत। यानंतर दुसराही पार्ट आपण अशाच प्रकारे स्टिचिंग करून घेणार आहोत। या ठिकाणी आपण दोन्ही पार्ट स्टिचिंग करून घेतलेले आहेत। तुम्ही बघू शकतात किती सुंदर असा हा प्रिन्सेस कट आलेला आहे। या ठिकाणी ही 1.5 इंचाची पट्टी मी घेतलेली आहे, ती आपण खालच्या बाजूने जोडून घेणार आहोत। आर्म होलच्या फिटिंगच्या बाजूने आपण 1.25 इंच घेणार आहोत। या ठिकाणी ही पट्टी ठेवून आपण शिलाई करून घेणार आहोत। वरच्या बाजूने एक दाब टीप देऊन घ्यायची आहे। ही पट्टी आपण आतील बाजूस फोल्ड करून घेणार आहोत। अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे। अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या पार्टलाही अशा प्रकारे ही पट्टी जोडून घेणार आहोत। या ठिकाणी आपण दोन्ही पार्ट खालच्या बाजूने पट्टी जोडून घेतलेली आहे। यानंतर आपण हुक पट्टी कशी जोडायची हे बघणार आहोत। वरच्या बाजूने एक कापड ठेवून घ्यायचे आहे, खालच्या बाजूने आपण 1/2 इंच कापड फोल्ड करून घेणार आहोत आणि शिलाई करून घेणार आहोत। वरच्या बाजूने आपण एक दाब टीप देऊन घेणार आहोत। ही पट्टी आतील बाजूस फोल्ड करून घ्यायची आहे। अशा प्रकारे फोल्ड करून आपण शिलाई करून घेणार आहोत।
या ठिकाणी ही पट्टी तयार झालेली आहे। एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचे आहे। यानंतर आपण दुसऱ्या पार्टला आई पट्टी तयार करून घेणार आहोत। या ठिकाणी हे कापड ठेवून घ्यायचे आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे। खालच्या बाजूने आपण अर्धा इंच कापड फोल्ड करून घेणार आहोत। ही पट्टी बाहेरच्या बाजूला काढून घ्यायची आहे। कडेने फोल्ड करून आपण एक शिलाई करून घेणार आहोत। यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून कडेने एक शिलाई करून घ्यायची आहे। यानंतर आपण आय तयार करण्यासाठी मार्किंग करून घेणार आहोत। अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची आहे। यानंतर आईसाठी शिलाई करून घ्यायची आहे। अशाच पद्धतीने आपण सर्व आई तयार करून घेतलेले आहेत। गळ्याच्या बाजूने पाइपिंग करण्यासाठी आपण एक कापड या ठिकाणी कट करून घेणार आहोत। एक इंचाची पट्टी कट करून घ्यायची आहे। या ठिकाणी फोल्ड करून आपण शिलाई करून घेणार आहोत। वरच्या बाजूने ही पट्टी ठेवून शिलाई करून घ्यायची आहे। या ठिकाणी छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे। अशा प्रकारे या ठिकाणी फोल्ड करून घ्यायचे आहे। पाइपिंग गोल आली पाहिजे अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेऊ आणि शिलाई करून घेऊ। आतील बाजूस कापड फोल्ड करून घ्यायचे आहे। अशा प्रकारे फोल्ड करून पूर्ण पाइपिंग करून घ्यायची आहे। या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी पाइपिंग आपली तयार झालेली आहे। अशाच प्रकारे आपण दुसऱ्या पार्टलाही पाइपिंग करून घेणार आहोत। या ठिकाणी दोन्ही पार्टला आपण पाइपिंग करून घेतलेली आहे। अशा प्रकारे या ठिकाणी आपला हा प्रिन्सेस कट तयार झालेला आहे। खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सर्व प्रिन्सेस कट ब्लाउजची स्टिचिंग सांगितलेली आहे। खूप सुंदर असा हा प्रिन्सेस कट या ठिकाणी तयार झालेला आहे। यानंतर बॅक साईडला हे फ्रंट पार्ट कसे जोडायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे। या ठिकाणी ही बॅक साईड मी अगोदरच स्टिचिंग करून घेतलेली आहे। याचाही मी व्हिडिओ तयार केलेला आहे, ते तुम्ही बघू शकता। या ठिकाणी आपण शोल्डरला शिलाई करून घेणार आहोत। दुसरा पार्ट ठेवूनही आपण शिलाई करून घेणार आहोत। आज आपण फक्त प्रिन्सेस कट ब्लाउज कसा स्टिचिंग करायचा हे बघणार होतो, ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेले आहेत। यानंतर या ब्लाउजला मी स्लू स्टिचिंग करणार आहे। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।